हॅलो. हो ठीक आहे. हो ठीक आहे. नऊ वाजता होतं.
वाटो बघ कृपया एक सूचना आहे, सर्वांना विनंती आहे, स्टेज कमीत कमी लोकांसाठी केलेला आहे, त्यामुळे नेत्यांच्या व्यतिरिक्त कोणीही कृपया स्टेजवर थांबू नये. सर्वांना कृपया हात जोडून विनंती आहे, कारण स्टेजची मर्यादा ही फक्त 15 जणांच्याच करिता आहे, त्यामुळे आपल्या सुद्धा पदाधिकारी कृपया समजून घ्यावं. बाकी सर्वांनी कृपया खाली थांबावं अशी नम्र विनंती करतो. कारण सर्व नेते मंडळी आल्यानंतर आदरणीय दीपकबाई असतील, राणेसाहेब असतील, आमचे मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी फक्त या ठिकाणी स्टेजवर थांबून आपण सर्वजण कृपया खाली थांबूया. सर्वांना नम्रपूर्वक विनंती करतो. धन्यवाद. आपले दीपकबाई केसरकर हे महायुतीचे उमेदवार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे, त्यामुळे आपल्याला धनुष्यबाणाला मत घालायचं आहे, कारण महायुतीचे उमेदवार फक्त दीपकबाई केसरकरच आहे. आज आपण जो सावंतवाडीचा विकास बघत आहोत तो केवळ आणि केवळ दीपकबाई केसरकर यांच्या माध्यमातून झालेला आहे. निरनिराळ्या पाण्याची योजना असू दे, स्वच्छ पाणी आपल्यापर्यंत कसं पुरवलं जाईल याच्या योजना असू दे, किंवा कोणत्याही आमिषाला बळी पडायचं नाही. कारण तुमच्या हातामध्ये त्यांच्या पाठीशी शिवसेनेच्या जिल्हास्तरीय सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. काही क्षणात या ठिकाणी दोन्ही मान्यवर नेत्यांचं आगमन झाल्यानंतर ते आपल्याला संबोधित करतील आणि पुन्हा हीच रॅली आपल्याला पुन्हा मार्गस्थ करायची आहे. तर सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. अशा प्रकारे जो हा विकास झालेला आहे, या विकासाची ध्रुव सांभाळायची असेल तर दीपकबाईंशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. हे सर्वांनी तुम्ही ध्यानात ठेवावं. आज किती उमेदवार नाही आहे हे सर्वांनी तुम्ही ध्यानात ठेवावं. आज किती उमेदवार येतील, कितीही आतील, कितीही आज पावसात अळंबी वाढतात तसे वाढले असतील, परंतु गेले 3 टर्म आणि आता आपल्याला फक्त दीपकबाईंचाच विचार करून त्यांनाच भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. हे सर्व तुम्ही ध्यान मध्ये महिलांना प्रवास करण्याची संधी, ह्या सगळ्या योजना ज्या आहेत, लहान मुलगी असेल तर लाडकी लेक लाडकी,
सारखी ज्येष्ठ नागरिकांसारखी वयोश्री सारखी योजना म्हणजे पूर्णपणे आतापर्यंत मला सांगा तुम्ही असं कोणत्याही पक्षाने कधी विचार केला नव्हता की महिलेच्या खात्यामध्ये थेट 1,500 रुपये पाठवायचे, अर्ध तिकीट काढून ती काढून आणू शकते. हा जो विचार आहे हा विचार आपल्या महायुतीच्या शासनातून महिलांचा विचार केला गेलेला आहे. तळागाळातील म्हणू काय अच्छा अच्छा वाचून घेते आधी. हा तुम्ही बोल ना. इकडे लक्ष द्या. आपल्या आता एका बंधूने आपल्या लाडक्या बहिणीसाठी एक संदेश आणलेला आहे, तो मी इथे वाचते. ताई माई अक्का दावा धनुष्यबाणावर शिक्का बटन दाबा, आपले मत देऊन दीपकभाई केसरकरांना प्रचंड बहुमताने निवडून आणा. आपला हक्काचा आमदार. आपल्या सावंतवाडी वेंगुर्ला तोडा मार्गाच्या विकासासाठी मंजूर केलेली अनेक विकास कामे जी पूर्ण केली आहेत अथवा जी काही अपूर्ण आहेत, बेरोजगारांचा रोजगार मिळवण्याचा प्रयत्न, शिक्षण पूर्ण करून चांगली नोकरी मिळवण्यासाठी जर्मन सारखेला पाठविणे, व्यापार उद्योग वाढवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा सुजलाम सुफलाम पर्यटन करण्यासाठी, सर्व समाजाच्या प्रगतीसाठी आपले मौल्यवान मत महायुतीचे उमेदवार दीपकभाई केसरकर यांनाच द्या. बाळासाहेब ठाकरेंची खरी शिवसेना ही आपलीच आहे. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन आपण जी सर्वजण पुढे जात आहोत त्यांना सर्वांना मला सांगू इच्छिते की धनुष्यबाण हीच खरी आपली शिवसेना आहे. त्यामुळे कोणी कितीही फसवे वादे तुमच्याशी केले तरी त्यांना तुम्ही त्यांच्या आमिषाला किंवा त्यांच्या मतांना भुलू नका. कारण जी शिवसेनेचा विचार आहे, बाळासाहेबांचा विचार आहे, हिंदुत्वाचा विचार आहे, ह्या विचाराचे खरे पाईक ही आपली शिवसेना आहे. त्यामुळे आज खऱ्या शिवसेनेच्या पाठीशी राहण्याची गरज आहे आणि त्याचे उमेदवार हे दीपकभाई केसरकर आहेत. तेव्हा आपले प्रचंड अशा बहुमताने महायुतीचे जे सर्व आपले उमेदवार आहेत दीपकभाई केसरकर यांना भरघोस मताने निवडून द्या. इकडे तिकडे बघू नका, सरळ धनुष्यबाणाचे बटन दाबा आणि दीपकभाईंना निवडून द्या. जय हिंद. या ठिकाणी आपल्या सर्वांना सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेचे समन्वयक सचिनजी वालावलकर हे संबोधित करतील. मी त्यांना विनंती करतो की या ठिकाणी संबोधित करावं. नमस्कार. या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी वेंगुर्ला आणि वेंगुर्ल्याचे जे काही नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व पक्षाची यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आज शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार आदरणीय या भागाचे सन्माननीय आमदार महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री हे परत एकदा या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून घोषित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षामध्ये सातत्याने लोकांच्या करिता काम करणारा नेता म्हणून दीपकभाईंकडे पाहिलं जातं आणि गेल्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये या महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक नवा असा संघर्ष करून आदरणीय बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं आणि हे सरकार आल्यानंतर सातत्याने लोकांच्या करता काम करणारं नेतृत्व म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे लोकांसमोर सातत्याने येऊ लागले आणि एक गोरगरिबांचा कैवारी लोकांच्या मध्ये जाऊन सातत्याने लोकांच्या करता काम करणारा असा नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहिलं जातं. आणि मग गेले अनेक वर्ष ज्या शिवसेनेमध्ये एक शिवसैनिक म्हणून काम करून 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये एक मोठा असा बदल या महाराष्ट्रामध्ये केला आणि परत
एकदा लोक जातात आहेत, त्यांना जाऊ नका म्हणून सांगा. लोक पाठीमागे सर्वांना विनंती करतो की कोणीही मागच्या साईडने जाऊ नये. थोड्याच वेळात या ठिकाणी आदरणीय दीपकभाई केसरकर, माननीय खासदार नारायणराव राणे साहेब, सर्व नेत्यांचं या ठिकाणी आगमन होईल आणि आपण फॉर्म भरण्याकरता या ठिकाणी पुढे जाऊ. तरी कृपया कोणीही या ठिकाणी समोरच्या भागातून जाऊ नये अशी सर्वांना विनंती करतो. कारण दीपकभाई इथे आल्यानंतर आपणा सर्वांना संबोधित करतील आणि आपण सर्वजण रॅलीच्या माध्यमातून फॉर्म भरण्याकरता उपयोगी कार्यालय येथे जाणार आहोत. तरी कृपया कोणीही जाग्यावरून कृपया जाऊ नये अशी विनंती करतो. आज आपणा सर्वांना माहिती आहे की एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र राज्याचा कारभार करत असताना गोरगरिबांचा कैवारी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि सातत्याने नवनवीन योजना या शेतकऱ्यांकरता असतील, मच्छीमारांकरता असतील, आंबा बागायतदारांकरता असतील, महिलांकरता असतील, हे आपण सर्वजण आज पाहता की वृत्तपत्राच्या माध्यमातून, टीव्ही चॅनलच्या माध्यमातून की प्रत्येक महिलेकडे जाऊन मी दिलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या की नाही, लोकांना त्याचा लाभ मिळतोय की नाही, या पद्धतीचं काम करणारा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहिलं जातं. आणि मग हे काम राज्याचा एक प्रमुख मुख्यमंत्री म्हणून करत असताना त्याच्या खालील आपली सर्व टीम, मग ते त्या ठिकाणी भाजपचे मंत्री असो, राष्ट्रवादीचे मंत्री असो, शिवसेना पक्षाचे मंत्री असो, हे सातत्याने लोकांच्या करता काम करतात की नाही याबद्दलची सुद्धा माहिती ही मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये एकनाथराव शिंदे साहेब घेत असतात. आणि मग ज्यावेळी एखादी योजना राज्याच्या लेवलहून दिली जाते त्यावेळी त्या भागातला जो आपला मंत्री असतो, जो आपला प्रतिनिधी असतो, तो लोकांच्या करिता या पद्धतीनं आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत ही योजना खाली जाते की नाही हे सुद्धा पाहत असतो. आणि आम्हाला सांगायला अतिशय आनंद होतोय की महिलांच्या करता आपण सर्वजण महिला अतिशय शुद्ध आहात. आपण सर्वांनी लाडकी बहीण योजना हिचा लाभ सर्वांनी घेतलेला आहे. सर्वांच्या खात्यामध्ये म्हणाल तेवढे पैसेही जमा झालेले आहेत आणि आज दिवाळीच्या निमित्ताने सुद्धा आपल्या सर्वांना सुख आणि समृद्ध लाभेल याच्याकरिता सुद्धा ही योजना लाभदायी ठरेल असं मला वाटतं. सातत्याने योजनेच्या माध्यमातून मग त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुंदररत्न योजना असो, चांदा ते बांधा योजना असो, लोकांच्या करता विकासात्मक अनेक धोरणं ठरवणारी ही योजना वेगवेगळ्या महाराष्ट्र राज्याच्या या योजनेतून माझ्या जिल्ह्यातील आपल्या मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता काम करण्याचं या ठिकाणी दीपकबाईंचे व्रत घेतलेलं आहे. ते व्रत परत एकदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्याला पुढे न्यायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सातत्याने लोकांच्या करता या मतदारसंघामध्ये विकासात्मक कामं करत असताना सुद्धा कोणताही पक्षभेद न ठेवता सातत्याने लोकांची कामं करणारा नेता म्हणून आपण त्यांना पाहतो. मग आज परत एकदा ही वेळ आलेली आहे की आपण सर्वांनी एकजुटीने या ठिकाणी आजच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सर्वांच्या सहकार्याने आपण दीपकबाईंना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून देणार आहोत आणि याच्याकरिता आपण सर्वजण सातत्याने प्रयत्न करत आहात. या संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना असेल, भाजपचे आमचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी एक नियोजनबद्ध असा प्रचार हे सुरू केलेला आहे आणि मला खात्री आहे की आपल्या सर्वांचा आशीर्वाद हा दीपकबाईंच्या मागे आहे. म्हणून परत एकदा या विधानसभेच्या करता या संपूर्ण मतदारसंघातले लोक हे दीपकबाईंच्या मागे उभं राहण्यासाठी आणि आज त्याची सुरुवात आपण फॉर्म भरून करणार आहोत. मी सर्वांना विनंती करतो, भाजप असतील, आमचे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, ज्यांचे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष असतील, या ठिकाणी तालुका प्रमुख असतील, त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे आणि या ठिकाणी लोकांना संबोधित करायचं आहे. यानंतर
सुहास गौंडके यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संबोधित करावं. संदीप कुर्तकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. संदीप कुर्तकर कृपया व्यासपीठावर या. त्यानंतर भाजपचे जे कोण पदाधिकारी असतील कृपया महिला वर्ग असेल, तालुका प्रमुख असतील, महिलाच्या शहर प्रमुख असतील, कृपया व्यासपीठाकडे या. प्रत्येक जण या गर्दीमध्ये दिसत नाही, त्यामुळे एखादा राहून जाईल. मी सर्वांना परत एकदा विनंती करतो की आमच्या मित्रपक्षाचे सर्व पदाधिकारी जे असतील त्यांनी कृपया व्यासपीठाकडे या. मी भाजपच्या जिल्हा प्रमुख, महिला प्रमुख श्वेता कोरगावकर जी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी या ठिकाणी संदीपजी कुडतरकर यांना विनंती करतो की त्याने या ठिकाणी संबोधित करावं. आजच्या या 20 तारीखला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार दीपकबाई केसरकर यांच्या विजयाप्रित्यर्थ फॉर्म भरण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. पण मला आश्चर्य वाटलं ही फॉर्म भरण्याची रॅली आहे की विजयाची रॅली आहे. कारण आता मी येत असताना फॉरेस्ट ऑफिस पासून सगळं पॅक, मला फॉरेस्ट ऑफिस पासून चालत यावं लागलं. इतकी लोक फक्त ह्या दीपक केसरकरांच्या प्रेमापोटी चालत येत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. गेली अनेक वर्ष आम्ही राजकारणात एकत्र काढली. दीपकभाईंचा राजकीय जन्म झाला, त्याच्यात त्यांच्या जडणघडण्यातल्या वाट्यातला मी एक सहकारी आहे. लोक आहे तिथे, आम्ही सर्वजण आहोत. 2090 साली जेव्हा दीपकभाई राजकारणात आले तेव्हा आम्ही त्यांचे सहकारी म्हणून काम केलं. एक सुसंस्कृत नेता म्हणून दीपक केसरकरांची या मतदारसंघात एक व्यक्तिमत्व, एक वेगळी ओळख आहे. उद्या 20 तारीखच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी दीपकभाईंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण राजकारणाची दिशा आणि दशा बघितल्यानंतर लक्षात येतं की राजकारण हे आता खिचडी झालेलं आहे. कोण कुठच्या पक्षात कोण कधी जाईल हे काही सांगता येत नाही. काल बरोबर आमच्या बरोबर होते, कालपर्यंत राणे साहेबांच्या ताटात घरात जेवत होते, ते दुसऱ्या दिवशी राणे साहेबांना सोडून गेले तरी आमची हरकत नाही. राजकारण प्रत्येक जण आपल्या सोयीप्रमाणे करत असतो. पण सोडून गेल्यानंतर त्याच राणे साहेबांवर जर टीका होत असेल तर आमच्यासारखा कार्यकर्ता गप्प बसणार नाही, ही जनता गप्प बसणार नाही. या जिल्ह्यातल्या जनतेला राणे साहेबांनी भरभरून दिलेला आहे. आणि आज जे प्रेम राणे साहेबांना दिलं या जनतेने, तेच प्रेम दीपकभाईंना दिलं. मला ही आजची निवडणूक बघितल्यानंतर 2009 सालातली दीपकभाईंची पहिली विधानसभेची निवडणूक आठवते. त्यावेळी राणे साहेबांनी दीपकभाईंना 2009 मध्ये पूर्णपणे पाठिंबा देऊन निवडून आणलं होतं. ती परिस्थिती आज या मतदारसंघात निर्माण झालेली आहे. तीच सिच्युएशन आहे 15 वर्षाच्या नंतर. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, येणाऱ्या 20 तारीखला तुम्ही सर्वांनी एक दिलाने दीपकभाईंच्या निशाणीवर धनुष्यबाण या बटन दाबायचं आहे. कारण ही आजचा फॉर्म हा विजयाचा भरायचा आहे. आपण आज विजयाची रॅली काढत आहोत. मी प्रत्येक मुद्द्यावर येईन, आता ना बोलू, प्रत्येक मुद्द्यावर येईन. आज दुर्दैवाने ह्या मतदारसंघात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की स्थानिक कोणच नाही. इकडचे तिकडच्या बाहेरचे येऊन आमचं जर नेतृत्व करायला बघत असतील तर या स्वाभिमानी जनतेने ती सहन करून घेता नाही, हे लक्षात ठेवा.
आमच्यासारखे कार्यकर्ते दीपक भाईच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार, राणेसाहेब खंबीरपणे उभे राहणार, जे काय करता येईल ते करू. पण येणाऱ्या काळात 20 तारीखला आपण सर्वांनी एकजुटीने आपल्याला दीपक भाईंना विधानसभेत परत पाठवायचं आहे. आज परिस्थिती अशी आहे त्या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे की कुणी येतो बाहेरचा आणि बाहेरचा कुणी येतो आणि या सावंतवाडीवर हक्क दाखवायचा प्रयत्न करतो. काय कारण? आम्ही काय कमी आहोत? आमचा जो काही विषय असेल आम्ही पाहून घेऊ, पण बाहेरच्यानी येऊन आम्हाला इथे राजकारण शिकवण्याची गरज नाही. या गोरगरीब जनतेशी आमची नाळ जुळलेली आहे, सावंतवाडीच्या प्रत्येक नागरिकाशी आमची नाळ जुळलेली आहे. दीपक केसरकरांनी या जनतेसाठी जे जे करता येईल ते केलेलं आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आम्ही त्यांचे सहकारी म्हणून 2009 पासून काम करत आहोत. पण काही तात्विक मतभेदामुळे आम्ही दुसऱ्या पक्षात ते तिसऱ्या पक्षात असं हे राजकारण जरी चालू असलं तरी सावंतवाडीतल्या जनतेने केसरकर कुटुंबियांवर प्रचंड प्रेम केलं आहे. दीपक भाईंचे वडील इथेच बसायचे, इथेच त्यांची पेढी होती. अण्णाशेठ केसरकरांनी सर्वसामान्यांवर इतके उपकार केले की ह्या केसरकर कुटुंबियांचं ऋण फेडता येणार नाही. ज्या माणसाने प्रामाणिक तुमच्याशी काम केलं, कधी खोटा बोलला नाही, कधी प्रतारणा केली नाही, आक्रमक नसेल, पण तो आमचा आहे, सावंतवाडीचा सुपुत्र आहे. ते आमच्या आहेत. शेवटी या स्थानिक भूमिपुत्राच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. मी कुणाची नाव घेणार नाही, कुणाची टीका करणार नाही, पण एक लक्षात घ्या, जे जे इथे केलं ते दीपक भाईंनी त्यावेळी काँग्रेसच्या माध्यमातून केलं, त्याच्यानंतर इतर पक्षांच्या माध्यमातून केलं, पण आपल्या सावंतवाडीच्या निष्ठा ढळू दिल्या नाही, सावंतवाडीची नाळ तुटू दिली नाही, सर्वसामान्य माणसाची नाळ तुटू दिली नाही. मला माहित आहे वेळ फार झालेला आहे. प्रेमानंद म्हणाला तू वेळ का नाईट वॉचमनची भूमिका भरून काढ. माझ्याकडे दारुगोळा भरपूर आहे, हे समोरचे बोलू शकत नाही, उभे राहू शकत नाहीत. माझं आव्हान आहे समोरच्या माणसाला, जर कोण असाल आमच्या समोर एका खुल्या व्यासपीठावर चर्चा करायची. काय संबंध तुमचा सावंतवाडीशी? एक तरी उमेदवार दाखवा सावंतवाडीतला आहे काय. या दीपक केसरकरांची नाळ या भूमीशी जोडलेली आहे, या शहराशी जोडलेली आहे, या मतदारसंघाची जोडलेली आहे. आम्ही सगळे या सावंतवाडीशी सगळे आम्ही इथे जोडलेलं आहे. महेश सारंग आणि कोणा महेशजी सारंग आणि श्वेताजी कोरगावकर यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्या परिस्थितीमध्ये ज्या दिवशी आमची महायुती झाली त्या दिवशी राणे साहेबांनी सांगितलं दीपक तू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. भाजपचा असेल किंवा महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता तुझ्या पाठीमागे ठाम पडून उभा राहणार. त्या परिस्थितीमध्ये आपल्याला आज उद्या या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आज तुम्ही जर सगळ्यांनी एक वज्रमूठ एकत्र केली, मीडियातून वेगवेगळ्या बातम्या येत आहेत, कोण पैसे टाकून माणसं आणताय, कोण खोटं बोलून माणसं आणताय, पण एक लक्षात घ्या, तुम्ही आलात ते प्रेमाने आलायत. दीपक केसरकरांच्या प्रेमापोटी इथे एकत्र आलायत, राणे साहेबांच्या प्रेमापोटी एकत्र आलायत. म्हणून तुम्हाला विनंती करतो की 20 तारीखला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही हलगर्जीपणा करायचा नाही. नाहीतर आपण म्हणतो माझ्या एका मताने दीपक केसरकरांचं काय होणार, माझ्या एका मताने काय होणार, असं नसतं. प्रत्येक मत हे महत्वाचं असतं आणि त्याच्यासाठी तुमच्या शिरावर ही जी मोठी जबाबदारी आहे. कोणी किती शक्ती प्रदर्शन करून दे, आता ही जमलेली गर्दी पाहता असं लक्षात येतं फक्त मताधिक्य मोजायचं शिल्लक आहे. 23 तारीखला गुलाला आपलाच असणार आणि तो या गांधी चौकातूनच उधळला जाणार. त्याला तुम्ही आम्ही सगळे साक्षीदार असणार. काही लोकांनी फॉर्म भरला इथे,
सतत सावंतवाडीच्या जनतेवर, सावंतवाडीच्या नेतृत्वावर टीका केली. तुम्ही सावंतवाडीच्या तुरुंगात राहिला म्हणून सावंतवाडीकर होत नाही. तुम्ही सावंतवाडीत घर मारलं म्हणून सावंतवाडीकर होत नाही. तो इथून सावंतवाडीकर असावा लागतो, हृदयापासून सावंतवाडीकर असावा लागतो. या मातीशी नाही जुळलेली असावी लागते. ही सावंतवाडी पवित्र भूमी आहे. इथे पाटेकर, श्रीदेव पाटेकर आणि उपरलकरांचं जागृत देवस्थान आहे. इथे अनिष्ट प्रथाना, अनिष्ट सवयींना या पाटेकरांनी आणि या उपरलकरांनी थारा दिला नाही. आमच्यावर सावंतवाडी संस्थांचा, बापूसाहेब महाराजांचा, शिवराम महाराजांचा प्रचंड पगडा आहे. आम्हाला संस्कार आहेत, संस्कृती आहे, संस्कृतीने नटलेलं आहे, सुसज्ज असं शहर आहे. याचं जर वाटोळं करून घ्यायचं असेल तर तुम्ही लक्षात ठेवा, इथे स्थानिक पुत्रच पाहिजे, दीपक भाईंसारखा कार्यकर्ता पाहिजे, जो जनतेशी प्रामाणिकपणे राहू शकतो, प्रामाणिक काम करू शकतो. भले दीपक केसरकरांनी काय नाही केलं म्हणून तुम्ही ओरड असता. दीपक केसरकर कुठे जा, तुम्ही रस्त्यावर हात दाखवा, तुम्ही हाताला धरून त्याला जाब विचारू शकता. उद्या 23 तारखेनंतर तुम्ही ह्यांना भेटू तरी शकणार का? एक विचार करा. हे जे आता उडतायत ना विधानसभा करून, एक तरी उमेदवाराला तुम्ही भेटू शकणार आहेत का सांगा? पण दीपक केसरकर कुठे जा, तुम्ही गाडी थांबवा, हाताला धरून तुम्ही जाब विचारा. एक साला सुसंस्कृत मृदू स्वभावाचा नेता महाराष्ट्रामध्ये दीपक केसरकरांची एक वेगळी ओळख आहे. इतका सौम्य स्वभावाचा मृदू नेता आणि स्पष्ट वक्ता, आणि तो आपल्या ह्या विधानसभेचा आमदार आहे, हे आम्हाला अभिमानास्पद आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, किती अरिष्ट येऊन दे या संस्थांवर, आमच्या वाटण्याला आम्हाला पूर्वज सांगायचे. या सावंतवाडी संस्थांवर त्यावेळी बापूसाहेब महाराजांच्या वेळी आंग्रे सरकारनी येऊन दे, नाही मी चालू ठेवतो, राणे साहेबांना माहिती आहे सगळं. कृपया थोडी जागा करावी. राणे साहेब आणि मधून येत आहेत, दीपक भाई आणि राणे साहेब मधून येत आहेत. थोडी जागा करावी त्यांना येण्यासाठी, थोडी मधून जागा करावी. मॅडम परब साहेब जरा कार्यकर्त्यांना जाऊन सांगा. तुम्ही माझ्या वाचनात एक गोष्ट आली होती, आम्हाला आमच्या पूर्वजांनी सांगितलं, जेव्हा सावंतवाडी संस्थान इथे होतं, बापूसाहेब महाराजांचं राज्य होतं, तेव्हा कान्होजी आंग्रे सैनिकांनी या संस्थांवर चाल करून आले होते. आणि ज्यावेळी या संस्थांवर चाल करून आले, ज्यावेळी या संस्थांवर चाल करून आले, त्यावेळी या संस्थांच्या संरक्षणासाठी जर कोण उभा राहिला असेल तर देव उपरलकर उभा राहिला आहे. लक्षात ठेवा, हा इतिहास आहे. आज इथे जुनी जाणती माणसं आहेत, आणि हे पाहिजे तर कुणालाही विचारा. त्यावेळी हा संस्थानाच्या बाजूने उपरलकर देव उभा राहिला, आणि आंग्रेंचं नाही साहेब ठीक आहे म्हणून आहे, आणि आंग्रेंचा हल्ला परतवून लावला. ही सावंतवाडीची, हा सावंतवाडीचा इतिहास आहे. त्यामुळे उद्या इथे कुणीही चाल करून आले, किती जण बाहेरचे आले, किती जण बाहेरचे आले, तरी आपण विचलित होण्याचं कारण नाही. 2 मिनिटातच दीपक भाई केसरकर आणि राणे साहेब व्यासपीठाकडे येत आहेत, 2 मिनिटातच पोहोचतील. तर अशा या पद्धतीने चाललेल्या राजकारणात जर बाहेरचा कोण येऊन आम्हाला डिवचून जर सांगत असेल की मी या सावंतवाडीच्या मतदानासाठी किंवा सावंतवाडीच्या विकासासाठी इथे उभा राहिलो आहे म्हणून, तुम्हाला एक मित्रांनो सांगतो, तुम्हाला एक सांगू इच्छितो. 2 महिन्यापूर्वी कोणतरी इथे कसली तरी एक अभियान होतं. या सावंतवाडी शहरात सगळीकडे पोस्टर लागले होते. सावंतवाडी शहरात सगळीकडे पोस्टर लागले होते की
सावंतवाडीच्या विकासासाठी श व्यक्तीला तुम्ही निवडून द्या, त्याच्या पाठीमागे उभं राहा. सावंतवाडीचा विकास करण्याची पूर्ण जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. सावंतवाडीचा पूर्णपणे विकास करण्याची क्षमता आमच्यात आहे आणि आम्ही हे करून दाखवलेलं आहे. तुम्ही मला सांगा, 25 वर्षापूर्वी सावंतवाडीची काय परिस्थिती होती तेव्हाचे फोटो काढून बघा. तेव्हाची जी अवस्था सावंतवाडीची होती आणि आताची सावंतवाडीची परिस्थिती काय आहे ती बघा. आताची परिस्थिती काय आहे ती बघा. हा झालेला बदल आहे तो केसरकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलेला आहे. आता जिथे पल्लवी वहिनीचं आगमन झालेलं आहे, ज्यांनी माजी नगराध्यक्ष म्हणून इथे चांगलं काम केलं आहे, त्या नगरीला आकार देण्याचं काम या व्यासपीठावरच्या प्रत्येक माणसाने केलेलं आहे. फक्त पल्लवी वहिनीसाठी एक जोरदार टाळ्या वाजवा. ज्या माजी नगराध्यक्ष होत्या या शहराच्या, दीपक भाईंच्या सौभाग्यवती आहेत आणि त्यांनी सुद्धा ह्या शहरासाठी आपलं योगदान दिलेलं आहे, आपला अमूल्य वेळ दिलेला आहे. आज या शहराच्या जडणघडणीमध्ये व्यासपीठावरच्या प्रत्येकाचा सहभाग आहे. नावं घ्यायला गेलो तर वेळ लागेल, वेळ अपुरा पडेल. पण ह्या सगळ्या जडणघडणीमध्ये कोणतरी बाहेरून येतो आणि आम्हाला सांगतो की मला मदत करा, मी तुमचा विकास करणार. मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो, विकासाची काय गरज नाही. विकास करायला आम्ही समर्थ आहोत आणि सावंतवाडीचा विकास झालेला आहे. आतापर्यंत विकासाची यांची व्याख्या म्हणजे रस्ते, पाणी, वीज. पण आमची विकासाची व्याख्या राणे साहेबांची असेल किंवा दीपक भाईंची असेल, विकासाची व्याख्या म्हणजे माणूस सगळ्यांना झाला पाहिजे, त्यांचा संसार उभा झाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि ही आमच्या विकासाची व्याख्या आहे. राणे साहेबांनी इथे मंत्री म्हणून काम केलं आहे. MSMEचं इथे ओरोसला रिसेप्शन सेंटर उभं राहत आहे. हे काम राणे साहेबांनी केलं. येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या लाख लोकांना, तरुणांना तरी चांगला ठोस रोजगार मिळणार आहे. ही व्यवस्था राणे साहेबांनी केलेली आहे. उद्या जर दीपक केसरकर आणि राणे साहेब एकत्र आले तर तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा किती परिवर्तन होईल या आपल्या प्रभागाचं, आपल्या या भागाचं. आपण नेहमी पश्चिम महाराष्ट्राचं उदाहरण देतो. पश्चिम महाराष्ट्रात अशी प्रगती झाली, तशी प्रगती झाली. पण एक लक्षात घ्या, पश्चिम महाराष्ट्राची प्रगती झाली त्याची कारणही तशीच आहेत. तिथले सगळे नेते हेवे दावे राजकारण सोडून एकत्र येतात म्हणून पश्चिम महाराष्ट्राची प्रगती होते. ही वस्तुस्थिती आहे. आज तुमचा मला अभिमान आहे. आज मिलाग्री शाळेपासून मी बघतोय महिला चालत येत आहेत. भात कापणीचा सीझन चालू आहे. आमची महिला एक शेतकरी आहे. आज भात कापणीचा सीझन आहे, उद्या दिवाळी आहे, परवा. आणि हे सगळं असताना सुद्धा तुम्ही दीपक भाईंच्या प्रेमापोटी इथे चालत येत आहेत, भर दुपारी चालत येत आहेत. इथे कोणाला पैसे देऊन आणलेले नाहीत आणि गाड्या पाठवून आणलेल्या नाहीत. ज्या येत आहेत त्या स्वतःच्या पोटी, प्रेमापोटी येत आहेत की माझा भाऊ उद्या निवडणूक लढतोय, माझा मुलगा उद्या निवडणूक लढतोय. या एका भावनेने इथे गर्दी होते आहे. आज मी बघितलं तर चारी बाजूचे रस्ते पॅक आहेत. जिथे पाहू तिथे तुम्हाला धनुष्यबाण आणि कमाल दिसत आहे. राणे साहेबांच्या नावाने सगळे जोग जय जय करताना दिसत आहेत. आता नितेश राणे कुडाळचे आमदार आणि माझे खासदार निलेश राणे आपल्याकडे व्यासपीठावर येत आहेत. आपण टाळ्याच्या गजराने त्यांचं स्वागत करायचं आहे. निलेशजी राणे आलेले आहेत आणि आता दीपकभाई केसरकर आपले उमेदवार, आपले उमेदवार इथे येत आहेत. त्यांचं टाळ्याच्या गजराने स्वागत करा. दीपकभाई आगे बढो. राणे साहेब येत आहेत. राणे साहेबांचं पण टाळ्यांच्या गजराने स्वागत करा. कोकणचे भाग्य विधाते आणि आमचे नेते राणे साहेब व्यासपीठाकडे येत आहेत. जरा कृपया व्यासपीठावर जागा द्या. जरा कृपया व्यासपीठावर जागा द्या बसायला. दीपक भाई आगे बढ़ो. राणे साहेब आगे बढ़ो. कोकणचे भाग्य विधाते राणे साहेब इथे येत आहेत आणि कणकवलीचे
असे कार्यक्षम आमदार ज्यांनी महाराष्ट्र हलवून टाकला ते आमचे नेते नितेशजी राणे व्यासपीठावर आगमन करत आहेत. नितेशजी उद्या हॅट्रिक साजरी करणार आहेत, कारण नितेशजींचा आम्ही विजयाचा फॉर्म भरला, विजयाची निवडणूक काढली. आम्ही नितेशजींना काय सांगितलं, कणकवलीमध्ये तुम्ही प्रचार करायला येण्याची गरजच नाही, तुमचा विजय हा निश्चित आहे. कृपया व्यासपीठावर जागा करून द्या. कृपया आलेल्या मान्यवरांना बसून दे. तिकडे जागा कर. नितेशजी आलेल्या व्यासपीठावर बसून दे. कृपया जागा द्या. सर्वांना विनंती आहे की व्यासपीठावर कृपया गर्दी करू नका. व्यासपीठ भरगच्च भरलेलं आहे, त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्व मान्यवरांना या ठिकाणी बसण्यासाठी व्यासपीठ जरा कृपया खाली करावं. जरा कृपया, सभा चालू आहे, चालू राहील. आज सर्वांच्या आमच्या राजकीय दृष्ट्या सौभाग्याचा दिवस आहे. 2009च्या निवडणुकीची साहेब आठवण झाली. मी ह्याच्यापूर्वी सांगत होतो, राणे साहेब ठामपणे 2009ला उभे होते आणि मी दीपक भाईंना तिथे विधानसभेत पाठवलं. आजही राणे साहेब इथे ठामपणे उभे आहेत आणि राणे साहेबांनी सांगितलं जे काय असतील त्यांना धुवायची जबाबदारी माझी आहे आणि राणे साहेब ते केल्याशिवाय राहणार नाही. मी फार वेळ बोललो, आता जाता जाता एकच सांगतो, दीपक भाई एक लक्षात ठेवा, या महाराष्ट्रावर स्वराज्य उद्ध्वस्त करायला औरंगजेब आला होता. 27 वर्ष औरंगजेब महाराष्ट्रात राहिला, स्वराज्य उद्ध्वस्त करू शकला नाही. शेवटी औरंगजेबची कबर या महाराष्ट्रात खणली गेली, औरंगाबादला कबर खणली गेली. दीपक भाई इथे किती येऊन दे, आपण इथे कबर खणल्याशिवाय राहणार नाही, कारण राणे साहेब आपल्या पाठीमागे आहेत. राणे साहेबांनी महाराष्ट्रातली किती वादळं सेलली आणि किती वादळं झिडकं परतवून लावली. आज तिन्ही राणे इथे आहेत. आमचं केवढं भाग्य आहे. तुम्ही पाहताय नितेश राणेंना भेटायला बोलायला भेटायला मिळत नाही. हे महाराष्ट्राचं वादळ आज इथे आहे, सावंतवाडीच्या व्यासपीठावर आहे विधानसभेच्या. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, लवकरच फॉर्म भरायला जायचं आहे. राणे साहेब, नितेश आणि निलेशजींचं मनसोक्त स्वागत करतो. आमचे राजेसाहेब युवराज आलेले आहेत, त्यांचं पण स्वागत करतो. दीपक भाई, तुम्हाला एकदा विजयाच्या शुभेच्छा देतो. सावंतवाडीने ठरवलेलं आहे, आम्हाला आमचा नेता स्थानिक पुत्रच पाहिजे, उपऱ्यांना इथे थारा नाही आणि उपऱ्यांना आम्ही उभे करून घेणार नाही. आमचा सुपुत्रच आमच्यासाठी इथे आहे, एवढं मी सांगतो आणि इथे थांबतो. दीपक भाईंना शुभेच्छा देतो. तुम्ही आजच्या प्रेमापोटी आलायत. आज भात कापणी चालू आहे, दिवाळी चालू असताना ह्या माझ्या महिला भगिनी दीपक केसरकर यांच्या प्रेमापोटी आलायत की माझा मुलगा इथे विधानसभा लढतोय, माझा भाऊ विधानसभा लढतोय. ते प्रेम तुम्ही 30 तारीख 20 तारीखला दाखवायचं आहे. 23 तारीखला ह्याच व्यासपीठावरून आणि ह्याच गांधी चौकातून गुलाल उधळायचा आहे. एवढा ठरवतो. जय हिंद, जय भारत. महायुतीच्या या दीपकभाई केसरकरांच्या या रॅलीमध्ये व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, हे सर्वांचं एक लाडकं नेतृत्व राणेसाहेब यांचं शब्दसुमानाने या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय माजी खासदार निलेशजी राणेसाहेब, सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब, सन्माननीय उमेदवार आपले दीपकजी केसरकर, त्याचप्रमाणे भाजप पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत, सन्माननीय युवराजजी, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचं या ठिकाणी शब्दसुमानाने स्वागत करतो आणि सन्माननीय नितेशजी राणे यांना थोडक्यात आपलं मनोगत, सन्माननीय प्रभाकरजी सावंत यांना थोडक्यात मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. नमस्कार. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांसहित या सर्व महानुभावांना अभिवादन करतो.
आज आपण युतीचे सगळेच कार्यकर्ते पदाधिकारी मंडळी सन्माननीय दीपकभाई केसरकर यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झाला। भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सगळ्याच युतीच्या माझ्या पदाधिकाऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो। या रॅलीसाठी किंवा या सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय राणेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। सन्माननीय नितेशजी, निलेशजी, त्याचबरोबर माझे सगळ्याच पक्षाचे आमच्या युतीतल्या सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो। खरं तर दुपारची वेळ आहे, त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं डोकं गरम करण्यापेक्षा पुढच्या 15 दिवसामध्ये हा युतीसाठी पोषक असं वातावरण गरम करण्यामध्ये आपल्याला जास्त इंटरेस्ट आहे। त्यामुळे एक थोडक्यात मनोगत या ठिकाणी मी व्यक्त करतो। गेले 2.5 वर्ष महायुतीचं जे सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे, त्या सरकारच्या माध्यमातून आपले पालकमंत्री असतील, आपले सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय दीपकभाई केसरकर असतील, या सगळ्याच मंडळींनी, आमदार नितेशजी राणे असतील, निलेशजी राणे असतील, या सगळ्याच मंडळींनी महाराष्ट्राच्या तिजोरीतून जास्तीत जास्त पैसा विकासासाठी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणलाय। आणि मला वाटतं या 3 मतदारसंघामध्ये दीपकभाईंनी या मतदारसंघामध्ये आणखी जोर लावल्यामुळे सावंतवाडी मतदारसंघ विकासाच्या बाबतीत सुजलाम सुफलाम झालेला आहे असं मला म्हणायला हरकत नाही। या 2.5 वर्षामध्ये मागील कित्येक दिवसांचा बॅकलॉग सगळा भरून निघाला आणि त्यामुळेच पुन्हा एकदा या महायुतीतल्या सगळ्या पक्षांनी एक निर्णय केला की महायुतीचं सरकार चांगल्या मताधिक्याने सगळीकडे आलं पाहिजे आणि त्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे काही प्रकल्प हाती घेतलेले आहेत त्या सगळ्या प्रकल्पांवर काम झालं पाहिजे आणि त्यामध्ये आपल्या सिंधुदुर्गचा वाटाही मोठा असणार आहे। त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना आपली संघटना वाढवताना कुठे आपला उमेदवार या ठिकाणी हवा अशा प्रकारच्या अपेक्षा असणं स्वाभाविकच होतं, परंतु युतीच्या वाटपामध्ये जे काही वाटप झालं ते सगळ्याच कार्यकर्त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रातल्या 288 विधानसभेवर मान्य केलेलं आहे आणि जोमाने अगदी सुरुवात केलेली आहे। सावंतवाडी काल आम्ही कणकवलीत मोठ्या संख्येने नितेशजींचा फॉर्म भरला, परवा एक भव्य सभा निलेशजींच्या स्वागतानिमित्त झाली, काल त्यांचा फॉर्म भरला आणि आज आपण आपल्या जिल्ह्यातला 3रे उमेदवार जे महायुतीचे आहेत त्यांचा फॉर्म भरायला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहोत आणि मला नक्की खात्री आहे की 3ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि लोकसभेमध्ये आपण महायुती म्हणून जो काही परफॉर्मन्स दाखवलेला आहे त्या परफॉर्मन्सला साजेसा किंबहुना त्याच्यापेक्षा काकणभर सर आपण मताधिक्य या सगळ्यांना देऊ असं आपण सन्माननीय राणेसाहेब जे आपले नेते त्यांना आश्वासित केलं पाहिजे। या सगळ्या मतदारसंघामध्ये आणि काही 2-3 उमेदवार आहेत जे भारतीय जनता पार्टीच्या आश्रयाने गेली 2-4 वर्ष कामात होते आणि अजूनही त्यांनी पक्षाची साथ सोडली आहे, महायुतीशी त्यांनी प्रतारणा केली आहे, तरी सुद्धा त्यातले एक उमेदवार आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीने खूप मोठे अधिकार दिलेले, त्या माध्यमातून जी काय आपण विकास कामं केली ती विकास कामं मी स्वतः केल्याचं भासवत आहेत। तर मला निश्चित खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल किंवा शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचं किंतु परंतु असणार नाही की 2.5 वर्षापूर्वी युती झाली म्हणून सरकार आलं म्हणून आपल्याला पालकमंत्री लाभले, त्यामुळे डीपीडीसीचा निधी असेल, आमदारांच्या माध्यमातून येणारा निधी असेल, केंद्राच्या माध्यमातून येणारा निधी असेल, हा सगळा प्राप्त झाला। त्यामुळे कोणी त्याचं पत्राची शिफारस केली किंवा ते पत्र पुढे सरकवलं म्हणून त्याचा कोण धनी नाही किंवा त्याचं त्यामध्ये योगदान नाही। दुसऱ्या उमेदवारांचं कालच भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी आश्रय घेऊन भारतीय जनता पार्टीचं नाव घेऊन ज्यांनी आपला प्रवास सुरू केला त्या उमेदवारांनी कालच्या सभेमध्ये सन्माननीय देवेंद्रजींचे गोडवे गायले आणि सगळ्या नेत्यांचे गोडवे गायले, पण भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो की भारतीय जनता पार्टी हा इतका शिस्तीचा पक्ष आहे की त्या पक्षामध्ये नेते मंडळी तोपर्यंत लाड करतात जोपर्यंत संघटनेचं तो कार्यकर्ता ऐकतो आणि त्यानंतर त्या कार्यकर्त्याचं पुढे काय होतं हे महाराष्ट्रातल्या अनेक उदाहरणावरून आपल्याला सगळ्यांना माहित आहे। त्यामुळे अशा प्रकारे आमच्या नेत्यांचं सांगणं ज्यांनी ऐकलं नाही त्यांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही की त्यांनी आमच्या नेत्याचं किंवा नेत्यांच्या सगळ्या नावाचा वापर करण्याची इथे गरज नाही आणि त्यामुळे सगळ्याच आपल्या सगळ्या युतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आपण निर्धास्तपणे कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये युती म्हणून अत्यंत चांगलं काम करून मोठ्या मताधिक्याने दीपकभाई केसरकर यांना निवडून आणूया। आपल्या पाठीशी सन्माननीय राणेसाहेब आहेत, आपल्या पाठीशी पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण आहेत, ही सगळी नेते मंडळी पूर्ण ताकदीने आपल्या पाठीशी आहेत। मी पुन्हा एकदा दीपकभाईंना शुभेच्छा देतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो। धन्यवाद।
धन्यवाद प्रभाकरजी. यानंतर मी या ठिकाणी हिंदुत्वाचे संस्कार करणारे आणि खऱ्या अर्थानं हिंदूंच्या हृदयामध्ये ज्याने आपलं अढळ स्थान निर्माण केले ते आपल्या कणकवलीचे लाडके आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब. महायुतीचे लोकप्रिय उमेदवार राज्याचे शिक्षण मंत्री सन्मान्य दीपक केसरकर साहेबांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री आमच्या सर्वांचे नेते सन्मान्य राणे साहेब, कुडाळ मालवणचे फिक्स आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब, उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दळवीजी, मंचावर उपस्थित असलेल्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा कोरगावकर मॅडम, मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते आगरेजी, सन्मान्य मनीष दळवीजी, सन्मान्य महेश सारंगजी, शिवसेनेचे आमचे नेते सन्मान्य संजू परब, मंचावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्वच प्रमुख नेते मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, राज्याचे शिक्षण मंत्री शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि महायुतीचे उमेदवार सन्मान्य दीपक केसरकर साहेबांच्या फॉर्म भरण्याच्या आणि प्रचाराच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. मी आपला जास्त वेळ घेणार नाही कारण अन्य मान्यवरही बोलणार आहेत. पण बांधवांनो, भगिनींनो आणि महायुतीच्या माझ्या सर्व कार्यकर्ता मित्रांनो, मी आपल्याला ह्या निमित्ताने एवढंच सांगेन की ही निवडणूक ही वैयक्तिक हिशोब चुकता करणारी निवडणूक नाही आहे. ही महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी ही फार महत्वाची निवडणूक आहे. सन्मान्य दीपक केसरकर हे फक्त शिवसेनेचे उमेदवार नाही आहेत, पण भारतीय जनता पक्ष, आरपीआय आणि सगळे घटक पक्षाचे हक्काचे उमेदवार आमचे केसरकर साहेब आहेत. हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. काही लोक आमच्यातले आहेत जे हिशोब चुकता करण्याची भाषा करतायत. अचानक त्यांच्यावर आता अन्याय व्हायला लागलेला आहे. जसं आमच्या प्रभाकर सावंतजींनी सांगितलं, 2.5 वर्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये जी विकास कामं या मतदारसंघामध्ये झाली ती सन्मान्य पालकमंत्री रवी चव्हाण साहेब, आमचे फडणवीस साहेब आणि आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. ती काय कोणी वैयक्तिक निधी आणलेली नाहीये. म्हणून सावंतवाडी मतदारसंघामध्ये फिरत असताना मतदार म्हणून आपण समजलं पाहिजे की आपल्या मतदारसंघाचे उमेदवार, लोकप्रतिनिधी एक राज्याचे अनुभवी नेते आहेत, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राहिलेले आहेत, शिक्षण मंत्री म्हणून गेली 2.5 वर्ष त्यांनी महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती घडवलेली आहे. असे आपले दीपक केसरकर साहेब आपले उमेदवार आहेत. म्हणून मतदान करत असताना तुम्ही फार विचारपूर्वक मतदान करायला पाहिजे. महायुतीचे आमचे सगळेच कार्यकर्ते आणि सहकारी ते आहेत. सन्मान्य राणे साहेबांनी काही दिवसा अगोदरच या तिन्ही तालुक्याचा दौरा केलेला आहे. प्रत्येक बाबतीवर, प्रत्येक घटनेवर आमच्या सगळ्यांचं फार बारकाईने लक्ष आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर काय चर्चा होत आहेत, अवेळी कोण कोणाला भेटतंय, 10च्या नंतर कुठल्या गावामध्ये बैठका चालल्या आहेत, या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने लक्ष आहे. म्हणून कोणीही इकडे तिकडे कुठल्याही पद्धतीची मस्ती करता कामा नये. सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी पण काल कणकवलीमध्ये बोलत असताना त्यांनी स्पष्ट आम्हाला सगळ्यांना आदेश देऊन गेलेले आहेत
की इथे महायुतीचंच काम झालं पाहिजे आणि महायुतीचे तिन्ही उमेदवार निवडून गेले पाहिजे असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून उगाच रवी चव्हाण साहेबांचं नाव कोणीही वापरून अगर इकडे वेगळी मस्ती काय करत असेल तर आम्हालाही त्यांचे घरचे पत्ते चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. हे त्या व्यक्तींनी लक्षात ठेवावं. लक्षात ठेवा, शेवटी हे तिन्ही सीट हे आपल्याला महायुती म्हणून निवडून आणायचे आहे. आमच्या शेवटी दीपक केसरकर साहेबांनी सारख्या 40 आमदारांनी 2.5 वर्षाच्या अगोदर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये यायचा निर्णय घेतला आणि म्हणून आपल्या महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये आलेलं आहे याचा लक्षात आपण सगळ्या जणांनी ठेवलं पाहिजे. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना भारतीय जनता पक्ष असो अन्य जे नेते मंडळी असतील त्यांना होणारा त्रास तर फक्त तुम्ही सगळ्यांची आठवण ठेवली पाहिजे. राणे साहेबांच्या घर तोडण्यापर्यंतचे प्रकार, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना अटक करण्यापर्यंतचे प्रकार, असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकण्याचे प्रकार, हा एककलमी कार्यक्रम महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुरू राहायचा. त्या सगळ्या गोष्टीला बंद करणं, त्याच्या विरोधात भूमिका घेणं फार गरजेचं होतं. बांधवांनो, साधारण आपल्याला माहिती आहे कोण विरोधी पक्षातले लोक सत्तेमध्ये जातात, पण आपले दीपक केसरकर साहेब सत्तेमध्ये होते तरीही त्यांनी आपल्या शिवसैनिकांना न्याय मिळवून द्यायचा आहे, महाराष्ट्राला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात कोण भूमिका घेत असेल, हिंदुत्वाच्या विरोधात कोण भूमिका घेत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. ही भूमिका ठेवून आदरणीय दीपक केसरकर साहेब एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेले आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं. या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण सगळ्या दस्तानी ठेवली पाहिजे. आम्ही निश्चित पद्धतीने पुढे 20-22 दिवस तुमच्या सगळ्यांशी बोलायला येऊ, चर्चा करू, पण आपण सगळेजण महायुतीचे कार्यकर्ते म्हणून आपल्याला दीपक केसरकरजींना मोठ्या मताधिक्याने परत 23 नोव्हेंबरला निवडून आणायचं आहे. हा निर्धार करून तुम्ही सगळेजण इथून गेला पाहिजे. गावागावामध्ये धनुष्यबाण ह्याच निशाणीला घेऊन जाऊन आपल्याला जास्त मतदान दीपक केसरकर साहेबांना कसं भेटेल यावर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात सन्मान्य राणे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने दीपक केसरकर साहेबांनी दिवस रात्र एक केला. आम्ही स्वतःही नजरेने पाहिला, अनुभव घेतला. आणि मग त्यानंतर मी माझ्या एका पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा त्यांना निवडणुकीचा मॅन ऑफ द मॅच बोललो तेव्हा काही लोकांना फार मिरच्या लागल्या. त्यांना वाटतं की असं कसं बोलले. अहो, चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि हे संस्कार राणे साहेबांनी आम्हाला दिलेला आहे ते लक्षात ठेवा. ज्या माणसाने दिवस रात्र एक केलं, महायुतीचा धर्म पाळला तर त्यांना तर समर्थन आम्ही करणारच. आणि आज यावेळी आम्ही ते लोकसभेची परतफेड हे आम्ही विधानसभेला करणारच. कोणालाही मध्ये यायचंय ते येऊन दे, आम्ही पण 21 दिवस आहोत. मी काय फक्त माझ्या मतदारसंघाकडे लक्ष ठेवून राहणार नाही. निलेश साहेबांचा मतदारसंघ साहेब अतिशय सक्षम पद्धती लढवत आहेत, पण निलेश साहेब असतील, मी स्वतः असेल आणि सगळेचे सगळे भारतीय जनता पक्षाचे आम्ही कार्यकर्ते हे सावंतवाडी मतदारसंघावर प्रत्येक क्षणाक्षणावर लक्ष ठेवून आहोत. हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं आणि तरच तोंड उघडावं एवढं ह्या निमित्ताने फक्त आपल्याला सांगतो. परत एकदा दीपक केसरकर साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद नितेशजी. यानंतर मी सन्माननीय युवकांचे खऱ्या अर्थाने स्फूर्तिदान माजी खासदार निलेशजी राणे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या सर्वांना संबोधित करावं. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, माफ करा सगळ्यांची नावं घेत नाही. उमेदवारीचा अर्ज अजून भरायचा आहे. आपण सगळे इथे उन्हात उभा आहात म्हणून माफ करा, मी सगळ्यांची नावं घेत नाही. मी फक्त साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उभा आहे.
केसरकर साहेब, आपल्याला आठवत असेल 2009 मध्ये जेव्हा 28व्या वयात मला तेव्हा उमेदवारी मिळाली होती, तेव्हा आपण पहिले नेते होते ह्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी व्हॅनमध्ये प्रवास चालू केला होता अख्ख्या मतदारसंघामध्ये. आणि गाव टू गाव माझ्यासाठी गाव टू गाव प्रवास करणारे पहिले नेते ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले केसरकर साहेब तुम्ही होतात. आज तुमच्या प्रचार सभेला मला इथे बोलायची संधी मिळाली. खरोखरच मी मनापासून साहेब आपल्याला शुभेच्छा देतो. आपण आपल्यासारखी व्यक्ती ही सावंतवाडीला शोभून दिसते का नाही? अजून कोण शोभतं का? ते मला पुढचं सांगायची काही गरजच नाही. म्हणून केसरकर साहेब, आपण आताच निवडणूक जिंकलेला आहात. आपल्या समोर त्या तुलनेमध्ये कुठल्याही विरोधी पक्षामध्ये कोणी उमेदवार राहिलेला नाही. आणि म्हणून मी फक्त फॉर्म भरण्याच्या शुभेच्छा नाही, आपल्याला विजयाच्याही शुभेच्छा देतो आणि अभिनंदन देखील करतो. कारण का साहेब, तुमच्या स्पर्धेत तुमच्या उंचीचा एकही उमेदवार समोर कोणाकडे मला दिसत नाही. समोर जे आहेत त्यांची दखल द्यायची काही गरज नाही. मी आज बघत होतो एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे इकडे जमलात. खरोखरच मनाला आनंद झाला. काल नितेश राणे यांचा फॉर्म भरला. अशी तुडुंब गर्दी, चारी बाजूला लोक आहेत. चारी बाजूला लोक आपल्या महायुतीच्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि तसंच चित्र आज सावंतवाडीमध्ये दिसतंय. हे बघून खरोखरच केसरकर साहेब, आपण जी इकडे पेरलं, आपण जी इकडे काम केलं, त्या खऱ्या अर्थाने रूपांतर इकडे आज जनतेने समोर दाखवून दिलेलं आहे. मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि साहेब, मी जसं नितेश बोलला, जेवढं काय करता येईल साहेब, तुमच्यासाठी दिवस रात्र ह्या मतदारसंघामध्ये करणार. तुम्हाला जसं लागेल तसं आमचे सगळे सहकारी, संजू बरोबर आहे ना, संजू सकट आणि आमचे सगळे सहकारी, म्हणजे कन्फर्मेशन नाही घेतलं, सांगितलं, कन्फर्मेशन नाही घेतलं. आणि म्हणून मनापासून साहेब, आमचे सगळे सहकारी तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही आजपर्यंत राणे कुटुंबासाठी या मागच्या लोकसभेमध्ये जसं केलं, आता परतफेड राणेंना करायची आहे, ती 100% या निवडणुकीत करणार, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद निलेशजी. यानंतर आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय दीपकभाई केसरकर यांनी विनंती करतो. आपणा सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आमच्या सर्वांचं प्रेरणास्थान आदरणीय खासदार राणेसाहेब, आदरणीय नितेशजी राणे, आदरणीय निलेशजी राणे, ज्या राजघराण्याचे आशीर्वाद नेहमी मला लाभले, त्या राजघराण्याचे युवराज आदरणीय लखमराजे, आमचे जिल्हाप्रमुख भाजपचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सावंतसाहेब, महिला प्रमुख आदरणीय कोरगावकर मॅडम, त्याचबरोबर अशोकराव दळवी, आमचे आंग्रे साहेब, सर्वांची नावं घेत नाही मी. 5च मिनिटात माझं भाषण आटोपतो, कारण तुम्हाच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला माझा फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म 1:15 वाजल्यापूर्वी भरायचा आहे. तुम्ही सर्वजण आदरणीय राणेसाहेबांचं भाषण ऐकायला आलात, मला कल्पना आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, 3 पिढ्यांची परंपरा आमच्या कुटुंबाला राहिलेली आहे, ती उद्योगाची आहे. हजारो लोकांना माझ्या आजोबांनी रोजगार दिला, वडिलांनी रोजगार दिला. आज राजकारणामध्ये रेशमी वस्त्र टाकून मी खादीची वस्त्र घातलेली आहे. ही लोकांच्या कल्याणासाठी आहेत आणि लोकांच्या कल्याणासाठीच राहतील, याची मी आपल्याला खात्री देतो. सर्वसामान्य माणसासाठी आम्हाला काम करायचं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याची परिस्थिती आपल्याला सुधारायची आहे. जी असंख्य योजना मी महिलांसाठी आणलेल्या आहेत. आज महिलांसाठी 4,500 महिला नुसत्या आपल्या बॅकयार्ड पोल्ट्री म्हणजे कोंबडीचं पालन करतात. आज जवळजवळ 1,500 महिलांना स्वतःचे त्यांनी उद्योग सुरू केलेले आहेत. आज अनेक असंख्य आमच्या मच्छीमार बांधवांना आउटबोर्ड इंजिन दिलेलं आहे. त्यांच्या मासे गोव्यामध्ये घेतले जात नव्हते, त्यांना गाड्या दिलेल्या आहेत, इन्सुलेटेड व्हॅन दिलेल्या आहेत. आज प्रत्येकाची काळजी, आज आपला जर शेतकरी असतो तर शेतकऱ्याला त्याच्या शेतीसाठी चांगलं बियाणं देणं, त्याला स्त्री पद्धतीची भात लागवड, सगळ्यासाठी पैसे दिले. दुबार पिकासाठी आपण पैसे दिलेले आहेत. पुढच्या काळामध्ये आपण देशी बनावटीच्या गायी देणार आहोत, ज्याचं दूध 65 रुपये किलो. एरवी गाईचं दूध 30 रुपये किलो लिटरने विकलं जातं, ते 65 लिटरने विकलं जाणार आहे. आपल्याला हे सगळं करत असताना पर्यटन आपण मोठ्या प्रमाणात आणलेलं आहे.
फाईव्ह स्टार हॉटेल पहिलं आपण सुरू केलं, त्याचं उद्घाटन केलं, दुसऱ्या फाईव्ह स्टार हॉटेलचं भूमिपूजन केलं. पण हे करत असताना त्या शेतकऱ्यांना मी त्या कंपनीकडून 60 कोटी रुपये मिळवून दिले अतिरिक्त मोबदला. हे लक्षात ठेवा. शेवटी शेतकरी मोठा झाला तर आपण मोठा होणार आहे. आणि म्हणून केवळ फाईव्ह स्टार हॉटेल आले तर सगळं नाही, तर प्रत्येक कुटुंबाला मी हॉटेल स्वतःच्या मालकीची करून दिलेली आहेत. प्रत्येकाला 5 खोल्याचं निवास न्याहारी योजनेची छोटी छोटी हॉटेल बांधण्यासाठी पैसे मंजूर केलेले आहेत. हे सगळं सांगण्याची गरज एवढ्यासाठी आहे की आज राणेसाहेब या ठिकाणी आहे. राणेसाहेबांनी पर्यटन जिल्हा या जिल्ह्याला बनवला आणि त्याचा कार्यक्रम सावंतवाडीमध्ये मनोहर जोशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाला. साहेब, आज तुमच्या मनातलं जे पर्यटन आहे, उद्या आमच्याकडे ज्या 1-1 कोटी रुपयाच्या हाऊसबोट येणार आहेत त्या सुद्धा आमच्या महिला भगिनी चालवणार आहेत. साहेब, हे वैशिष्ट्य आहेत. आमच्याकडे जवळजवळ 4-4, 5-5 लाखाच्या मोठ्या बसेस, ज्याला 10-15 लाख रुपये खर्च होतो एका बसला, ते करण्यासाठी आम्ही महिलांचे गट दिलेत आणि त्या गट ते त्यांना पर्यटकांना घेऊन फिरतील. तुमची जी संकल्पना होती की पर्यटन ह्या जिल्ह्यामध्ये येत असताना सर्वसामान्य मनुष्य सुखी झालेला पाहिजे, आणि म्हणून मला काय एवढी गरज नव्हती की परत आमदार बनावं, परंतु ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणलेल्या आहेत. तिलारीमध्ये पर्यटनाचं 250 एकरवर पर्यटन होणार आहे. आंबोलीसारख्या ठिकाणी 150 एकरमध्ये गोल्फ कोर्स होणार आहे. गेळ्यासारख्या ठिकाणी आज आंबोलीचा प्रश्न, गेळेचा प्रश्न, चौकुडचा प्रश्न ज्याला मी सोडवतो त्याला मनापासून समाधान होतं की माझ्यावर ज्या लोकांनी प्रेम केलं त्यांच्यासाठी मी काहीतरी करू शकलो. शिरशिंगेसारखं धरण आज 25-25 वर्ष त्या ठिकाणी होऊ शकलेलं नसतं. आज प्रत्येक ठिकाणी धरणं झालेली आहेत. आज प्रत्येक ठिकाणी 3 नगरपालिकेनं आपण पाणी पुरवठ्याच्या योजना करून दिलेल्या आहेत. असंख्य खूप बोलता येईल, परंतु वेळ थोडा आहे. मला सुद्धा फॉर्म भरायला जायचा आहे, वेळेत भरायचा आहे आणि राणेसाहेबांचं मार्गदर्शन व्हायचं आहे. एकच महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले 3 उमेदवार या ठिकाणी आहेत, आणि ज्या राजघराण्याने मला राजकारणामध्ये आणलं त्या आदरणीय शिवरामराजे भोसले यांच्या आशीर्वादाने आज बापूसाहेब महाराजांच्या राज्यारोहणाचा 100वा वर्ष आहे. आणि त्याच्यामुळे मी दोन्ही आमच्या आमदार सहकाऱ्यांना सुद्धा विनंती करतो, तुम्ही उठून उभं राहावं आणि लखमराजे आपण राणेसाहेबांच्या बरोबर हात वर करून सगळ्यांचे आशीर्वाद घ्यावे, जेणेकरून या सर्वांनाच शेवटी आमचं राज्य हे बापूसाहेब महाराजांचं राम राज्य होतं आणि ते पुन्हा एकदा बापूसाहेब महाराजांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा घडावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागतो. आणि माझ्याबरोबरच आमचे दोन्ही सहकारी राणेसाहेबांचे दोन्ही सुपुत्र हे निवडणुकीला उभे आहेत, ते सुद्धा विक्रमी मताने निवडून यावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि एकच तुम्हाला विनंती करतो की सावंतवाडीचं सत्व हे दाखवून द्या. कोणीही पैसे स्वीकारू नका. पैशाने विकणारी सावंतवाडीची जनता नाही आहे. सावंतवाडीच्या जनतेला फक्त प्रेमानेच जिंकता येतं. हा इतिहास पुन्हा एकदा दाखवून द्या एवढी आपल्याकडे नम्र विनंती करतो. आणि माझ्याबरोबरच ह्या सर्वांना आपले आशीर्वाद द्या अशी नम्र विनंती करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की मी केवळ शिवसेनेचा उमेदवार नाही, तर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई या सर्व महायुतीचा उमेदवार आहे. आणि आदरणीय शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रिपाई युतीचा उमेदवार आहे. आणि त्याच्यामुळे महायुतीचं जे एक मोठं धनुष्यबाण हे आदरणीय मोदी साहेबांनी उचललेलं आहे, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण ही भूमी सुजलाम सुफलाम करूया एवढं आपल्याला आवाहन करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दीपकभाई केसरकर. यानंतर कोकणचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री सर्व या ठिकाणी हात वरती करून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपल्या कोकणचे भाग्य विधाते, ज्याने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडीचं विभाजन करून दोडामार्गाला तालुक्याची निर्मिती केली आणि आपल्या आडाळी MIDCचे निर्माते आदरणीय सर्वांचे लाडके नेतृत्व नारायणराव राणेसाहेब यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण संबोधित करावं. जागा आहे का आगे बढायला बघा.
सन्माननीय श्री दीपक केसरकर मंत्री आणि आताचे उमेदवार हे आज 1:15 वाजता फॉर्म भरणार आहेत. म्हणून त्यांनी अगोदर आपल्या भाषणात सांगितल्यामुळे पुढच्या वक्त्यांना बंधन आलेलं आहे. त्यामुळे कमीत कमी शब्दात मी आपल्याशी बोलणार आहे. सन्माननीय श्री दीपक केसरकर, सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष सावंत साहेब, सन्माननीय निलेश राणे, नितेश राणे, त्याचप्रमाणे सन्माननीय आमच्या महिला जिल्हाध्यक्षा उपस्थित मंचकावरील सर्व मान्यवर, पत्रकार मित्र आणि बंधू भगिनीनो मातानो, 1:15 वाजलेला आहे. ऊन कडाक्याचं आहे. काल नितेशने तापवलं आणि आज केसरकरने तापवलं. या तापवण्याचं कारणच आहे की आपला मतदार शांत होऊ नये. नेहमी तापलेला उन्हाने नाही, विचाराने असावा, म्हणून या वेळेला सभा आयोजित केली असेल असं मी मानतो. बांधवने निवडणूक पाहिली आणि इथले उमेदवार पाहिले. मला खरंच वाटतं विधानसभेची निवडणूक आहे का जिल्हा परिषदेची? कसे कसे उमेदवार आहेत बघा. केसरकर गेले अनेक वर्ष नगराध्यक्ष या शहराचे, अनेक वर्ष आमदार, मंत्री, प्रवक्ते, अनेक पद आणि अनुभव गाठीशी घेतल्यामुळे या वेळेला इथे उमेदवार आहेत. आता त्यांचे प्रतिस्पर्धी बघा कोण आहेत. काल परवा आमच्या एका मंत्र्याची पिशवी पकडणारे हे शिवसेनेचे उमेदवार, कामं मिळवून घ्यायची आणि कॉन्ट्रॅक्टनं द्यायची आणि 15% घ्यायचं, याच्यावर उदरनिर्वाह करणारे राजनते. सांगा मला, हे कणकवलीचे सावंतवाडीत का आले मला कळलं नाही. स्वतःच्या पैशाने घर घेतलं नाही. ते घर आहे ना, ते मी कार्यालयासाठी घेतलं होतं. ते त्यांनी नंतर आमच्याकडून गेल्यानंतर घर करून टाकलं. कणकवलीला घर ठेवलं आणि कुटुंब इथे आणलं. बांधवण्याचं विधायक काम काय हो? काय सावंतवाडी शहरामध्ये ग्रामीण भागात लोकांसाठी रस्ते, पाणी, वीज, शाळा, कॉलेज, आरोग्य किंवा जनसेवा, लोकसेवा, गरिबांना मदत करणं कधी केलं? कोण बोललं? यापैकी काय केलं का? काही नाही. आम्हाला सोडलं, बीजेपीत आले, आम्ही बीजेपीत आलो, ते अजून एका पक्षात गेले आणि आता निवडणूक त्यांना कळलं तिकीट मिळत नाही. पाऊस पडल्यावर बेंडुकाचा आवाज जसा येतो तशी निवडणूक आली का पक्षाचे असे काही लोक उड्या मारतात. त्यातलाच हा उडी मारलेला उमेदवार आहे. सावंतवाडीच्या ग्रामीण शहरी लोकांनी विचार करावा, कोणाला मत द्यावं. आज आमचा पक्ष जो आहे आणि आमची आघाडी जी आहे, ही आघाडी या राज्यात, महाराष्ट्रात युती जी आहे, ही युती या महाराष्ट्रात 2.5 वर्षात केलेली कामं पहा. गेलेल्या 11 वर्षात आमच्या पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी या देशात केलेली कामं पहा. त्यांनी जगाच्या पाठीवर जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत 11 क्रमांकावर होता. आता भारताला त्यांनी 5व्या क्रमांकावर आणलाय आणि 3 वर्षात भारत अमेरिका, चायना नंतर 3ऱ्या क्रमांकावर भारत येणार आहे. ही क्रांती मोदींनी केली.
जनतेला विविध आपल्याला माहिती आहे कोरोना सारखा महाभयंकर रोग आला, किती लोक, लाखोनी लोक गेले, उपासमार चालू झाली महाराष्ट्रातही, देशात 80 कोटी लोकांना मोफत धान्य आजही चालू आहे, आजही चालू आहे. कोणी चालू केलं बांधवानं? मोदी साहेबांनी. या शिवसेनेने केलं काय? त्यानं कमी पडतं औषधातून. कोरोनाच्या काळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना आणि मंत्री आदित्य ठाकरे असताना औषध जी त्या रोगासाठी घेतली हॉस्पिटलला, त्यात 15% खाली केस चालू आहे त्यांच्या अंगावर. इकडे आमचे मुख्य पंतप्रधान मुख्यमंत्री आताचे लोकांना देताय, ते यांनी लोकांचं शोषण करण्याचं काम केलं. अशा पक्षात गेले. इथे आवाज येऊ नये, मध्ये मध्ये बोलू नका. शोषण करण्याचं काम करतात बांधवांनो. अशा लोकांना मतदान जाता कामा नये. एक मोदींसारखं नेतृत्व, त्यागी नेतृत्व, लोकहित आणि गरिबांसाठी काम करणारे. किती योजना दिल्या महिलांसाठी? किती आहे मला सांगा? आरोग्यासाठी योजना 5 लाखाची दिली, उद्योजकांसाठी वेगळ्या योजना. बांधवांनो, 40 पेक्षा योजना देशातील जनतेला दरडोई उत्पन्न वाढावं, रोजगार मिळावा, आमची जनता सक्षम व्हावी, मोदी साहेबांनी दिल्या. हो, त्यांच्या मंत्रिमंडळात मी होतो. केलेले काम कार्य आमच्या केसरकरनी, कामाला कार्याला आज पोचपावती मागायला आम्ही आलो आहे. मताची भीक मागायला नाही आलो. बांधवनं 35 वर्ष या जिल्ह्यात आहे. या जिल्हा 35 वर्षाचा पूर्वीचा आठवा. दरडोई उत्पन्न 35,000 होतं, आज 2.5 लाख झालाय. पाटबंधारे किती प्रकल्प एकही शिल्लक ठेवला नाही. मोठे मध्यम लघु सगळे पाटबंधारे आपण सुरू केले. रस्ते बघा, हा रस्ता एक रत्नागिरी नाही सिंधुदुर्गाचा बघा, 4 पदरी. पहिला आपला झाला, अडचण निर्माण करू दिली नाही. जो कोण विकासाच्या आड येईल SP न सांगितलं केस घ्या, सोडायचं नाही. त्यामुळे रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य. आज सांगा 10वी आणि 12वीचा रिझल्ट काय? महाराष्ट्रात सगळ्यात या सिंधुदुर्गाला चांगला आणि पहिल्या मेरिट मध्ये 8 ते 10 विद्यार्थी 10वीला तसेच 12वीला येत आहेत. ही प्रगती कोणी साध्य केली? त्यात आमच्या आताच्या शिक्षण मंत्र्यांचं योगदान आहे. कामाचं, कार्याचं, माणसाची पारख ठेवा आणि मतदान केल्यास, योग्य माणसाची निवड झाल्यास, मला वाटतं सावंतवाडी काय, हा वेंगुर्ला काय, दौडा मार्ग, सर्वांगीण विकास होईल, समृद्धी येईल आपल्याकडे. फक्त पुढच्या 5 वर्षात बघा, मी खासदार आहे, तुम्ही मला निवडून दिला प्रचंड मताधिकाने. मी तुमचा अतिशय आभारी आहे, ऋणी आहे बांधवांनो, कधीच विसरणार नाही. कुठेही असलो, इथे असो, दिल्लीला असो, कुठेही माझा सिंधुदुर्गाचा माणूस आला, फक्त सिंधुदुर्ग बोलला का त्याला बोलतो पहिलं सोडा. हे प्रेम. तुम्ही मला 6 वेळा आमदारकी, मुख्यमंत्री, अनेक वर गेला. 35 वर्ष मी पदावर आहे. माझ्या आयुष्यात राजकारणात एवढी पद कोणालाच मिळाली नाही. ही 11वं पद आहे मला. पण या पदातून लोकहित, लोककल्याण, वृद्धाश्रम बघा, मेडिकल कॉलेज जाऊन बघा, 600 मेडिकलचे विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंगचे 2000 विद्यार्थी आहेत, वृद्धाश्रमात 60 माणसं आहेत. मुलांनी विचारलं नाही, घरात बाहेर कुठे आश्रय नव्हता, आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये आश्रमात आधार दिला. असं विधायक कार्य. विचारावं त्याला, जो उमेदवार आहे त्याला, ते दोघांनाही. एखादी बालवाडी काढली, एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादं हॉस्पिटल, दवाखाना. काय विधायक कार्य? काय विधायक कार्य सांगा? काही लोकांना सवय आहे हो, कुठेही मूल जन्माला आलं कोणी हो त्याच्यावर मूल हो आपल्याकडेच हात दाखवतो. ही बिल्डिंग नाही मीच केली, ही शाळा मीच केली. काय संबंध? तू कोण आहेस? त्या माणसाला एकही मत काँग्रेसकडे नसताना, माझ्यासोबत असताना त्याला मी आमदार केलं.
कृतज्ञ माणसाला आमदार केलं, काय जिल्ह्यासाठी केलं सांगा आमदार म्हणून? लायब्ररीत एक पुस्तक दिलंय, वाच आणि तसं भाषण कर. नाही, एकही भाषण कधी करू शकला नाही. जिल्ह्यासाठी, राज्याच्या लोकांसाठी हित करणारा एकही प्रस्ताव नाही मांडला. अशा माणसांचा विचार नाही करायचा, नाही करायचा. बांधवनो, केसरकर आहेत, आमचा निलेश तिथे दोघंही निवडणूक लढतायत. गेली अनेक वर्ष, पद असो नसो, वडील इथे आहेत. वडिलांबरोबर या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, समृद्धी यावी, यांनी पण तसंच काम केलंय. आणि प्लीज जरा, मला माहिती आहे ना घड्याळ आहे हो, राष्ट्रवादीचा घड्याळ बांधलाय, प्रॉब्लेम असो. आणि म्हणून दुसरे उमेदवार पैसे वाटतात, वाटप चालू आहे. जरा विचार हो, कुठे फॅक्टरी यांची आहे हो? कसली फॅक्टरी आहे हो? का रिझर्व्ह बँकेने पैसे छापायचं दिले? ब्लॅकचे धंदे. मी दिल्लीला असताना माझ्या घरी 2 माणसं आली दिल्लीची, मोठे उद्योजक. बोले क्यों आए मेरे पास? अरे साहब, आपके इधर इधर विशाल नाम का कोई हम पैसा दिया, एडवांस दिया, जमीनी देता नाही, पैसा भी देता नाही. गेल्या महिन्यात एक मला कळलं की ब्राऊन शुगर सप्लाय करणारे कोण आहेत. पोलिसांना सांगतो लवकरच नाव जाहीर करा या निवडणुकीत. या निवडणुकीनंतर यात ते किती लोक आतमध्ये जेलमध्ये जातील बघा, जेलमध्ये. आणि म्हणून आपल्याला जेलमध्ये गेलेला आपल्याला आमदार नको आहे. समर्थपणे लोकहित, लोक कल्याण करा, विनम्रतेने करणारा, श्रद्धा ठेवणारा, लोकांवर प्रेम करणारा केसरकर सारखा उमेदवार हवा. आणि तो आम्ही दिलेला आहे. त्या तुम्हाला विनंती करतो, ज्या प्रकारे मला आपण लोकसभेला निवडून दिलं, आता तिथे तर मंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत, तर त्यांना परत इथे राज्यात मंत्री होण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावे. आणि आशीर्वाद, पहिलं मत द्या, आशीर्वाद द्या. आमची सेवा अशीच अखंड चालू राहील हा विश्वास देतो. आणि वेळेअभावी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. या ठिकाणी या प्रचारार्थ दीपकबाईंच्या जी भव्य रॅली आता या ठिकाणी होणार आहे, त्या ठिकाणी सर्वांनी रॅलीच्या सोबत आपण सर्वांनी जायचे आहे. सर्व मान्यवर नेते मंडळी या रॅलीमध्ये समाविष्ट होणार आहेत. आणि या सर्वांच्या समक्षानं आपण दीपकबाई केसरकर यांचा हा पुष्पगुच्छ जो काही फॉर्म आहे तो भरायचा आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व आदरणीय नारायणराव राणेसाहेब, आदरणीय निलेशजी राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब, प्रभाकरजी सावंतसाहेब, त्या श्वेता कोरगावकरजी, या आपल्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, या सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. तमाम या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिला आणि पुरुष यांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करून हा या ठिकाणचा जो काही संबोधनाचा कार्यक्रम होता तो समाप्त होत आहे. आपण सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण रॅलीमध्ये जायचं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की रॅलीमध्ये आपण सगळ्यांनी सोबत जायचं आहे. ही रॅली आपल्या या ठिकाणी चालू झाल्यानंतर ती दीपकबाई केसरकर यांच्या कार्यालयापर्यंत जाणार आहे. तेव्हा सर्वांनी या रॅलीमध्ये समाविष्ट व्हायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांचे नम्रपणे आभार. धन्यवाद.
येणार कोण दीपक भाई आगे बढ़ो दीपक भाई आगे बढ़ो अरे दीपक भाई आगे बढ़ो अरे जाओ येणार कोण राकेश होते
कार्यकर्ता बरोबर आहे त्याच्या मेन माणूस बरोबर गाडी बसलाय बघा मी व्हिडिओ करतो खिडकीतून बाहेर बघायला इकडे गाडीवर लावून बंकर खाली इकडे काय करणार बाकी काय सुरुवात म्हणणे
आता आमची की नाही तुमचा एक नंबर दिले 2 नंबर गाडी बरोबर
आता